सरकारने 56 गावांचं शहरीकरणाचा विषय अधिसूचना जारी केली होती आणि आज त्यांनी विड्रॉ केली गव्हर्नमेंट त्याविषयी गोवा गव्हर्नमेंट हां 56 गावं जी शहरीकरणाचा प्रस्ताव मांडला होता 2020ची अधिसूचना त्यांनी रिवोक केली होती. आता म्हणजे रिवोक नाही एक गव्हर्नमेंटनी चेकिंगसाठी परत एकदा टाकली होती की 56 गावं शहरीकरण होतं आहे की त्याला किती विरोध होतो आहे काय होतं आहे असं तपासणीसाठी त्यांनी काल अधिसूचना काढली आणि आज परत रिवोक केली. कसं पाहतात? शेवटी एक गव्हर्नमेंट म्हणजे आज BJPचं गोव्यामध्ये आहे या गव्हर्नमेंटला कधीच जनतेची नाडी कळली नाही किंवा जनतेच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याकरता यांनी कधी प्रयत्न केले नाही. त्यांनी चुकीच्या मार्गानेच यांनी जाण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधूनच हे सगळं घडतं आहे की त्यांनी का निर्णय घेतला हाच कळत नाही. लोकांना विचारून शेवटी लोकांचं राज्य आहे, लोकशाही आहे, यामध्ये संसदीय प्रणाली आहे तर ही व्यवस्था जी आहे ती लोकांकरता आपण केलेली आहे. ह्या जबाबदारीच त्यांना त्यांची माहीत नाही आहे. त्यामुळे अनेक वेळेला जनतेच्या विरोधामध्ये घेतलेले निर्णय ते बदलावं लागत आहेत. तेच आम्ही म्हणतो की या सरकारने जनतेच्या हिताकरता प्रशासन राबवायला पाहिजे, शासन चालवायला पाहिजे, पण जनतेच्या हिताकरता न करता स्वतःच्या आपल्या मंत्रिमंडळाच्या स्वतः BJPच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या फायद्याकरताच हे गव्हर्नमेंट चालवत आहेत. सतत भ्रष्टाचार करणं हेच यांचं ध्येय आहे. भ्रष्टाचाराशिवाय कुठेही यांचं पाऊल पडत नाही आहे आणि त्याकरता यांना अशा प्रकारचे निर्णय घेतल्यावर लोकांचा दबाव आला. त्या ठिकाणी विरोधी पक्षांनी सुद्धा तशा प्रकारची भूमिका घेतल्यावरच हे जागे होतात आणि मग त्यांना तो निर्णय मागे घ्यावा लागतो. कारण हे सरकार सर्वसामान्य माणसाच्या भावना लक्षात घेऊन हे सरकार काम करत नाही, ते एकदा सिद्ध झालेलं आहे.